नववर्षाच्या स्वागतासाठी हजारो पर्यटक कोकणामध्ये दाखल झालेत। नववर्षाच्या स्वागतासाठी गुहागर तालुक्यातील गुहागर समुद्र किनारा पर्यटकांच्या गर्दीने फुललाय। वर्षाच्या शेवटी शनिवार आणि रविवार आल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत। समुद्रकिनारी गर्दींचा उच्चांक होत असल्यानं पोलिसांनाही खबरदारी म्हणून समुद्र किनारपट्टीवरती गस्त वाढवली आहे। 2023 या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि 2024 नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी कोकणामध्ये पर्यटकांची गर्दी वाढली आहे। सुप्रसिद्ध देवस्थानला भेटी देण्यासाठी हजारो पर्यटक यांनी गुहागर तालुक्यातल्या अनेक देवस्थानांना हजेरी लावली। गुहागरला लाभलेला विशाल लांबलचक समुद्र किनारा आणि येथील निसर्ग संपदा प्रसिद्ध देवस्थान हे पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे। गुहागर समुद्र किनारा स्वच्छ आणि सुंदर असून समुद्रकिनारी नारळ पोपळीच्या रांगा, समुद्राचं वैभव या ठिकाणी पाहायला मिळतं। यावर्षी 31चा दिवस रविवार असल्यानं या दिवसाचा पुरेपूर आनंद पर्यटकांनी लुटल्याचं पाहायला मिळतंय। गुहागर तालुक्यात प्रसिद्ध अशी देवस्थान आहेत आणि पर्यटन स्थळ विकसित झालेली आहेत, त्यामुळे गुहागर हे पर्यटकांच्या पसंतीचं केंद्रबिंदू ठरलंय। माझं नाव सागर वसेकर, वैष्णवी अढाव वसेकर। आम्ही इथे गुहागरच्या बीचवरती 2023चा निरोप देण्यासाठी आणि 2023चं स्वागत करण्यासाठी आलो आहे सर्व परिवार। आणि छान वाटतं इथे बीचवरती, थंड वातावरण आहे आणि एन्जॉय करायला, मस्तपैकी राईड्स करायला, फॅमिलीसोबत एन्जॉय करायला खूप छान वाटतं। खूपच मस्त आहे आणि एन्व्हायरमेंट पण खूपच सुंदर आहे इथे। तर अगदी मन इथे येऊन खूप आनंद झाला आहे आम्हाला आणि छान वाटतं। छान सुरुवात होईल 2024ची त्यामुळे असं आहे अपेक्षा। हॅपी न्यू इयर। माझं नाव रवींद्र अढाव आहे, मी पुण्याहून आलो आणि बीचवर आनंद घेण्यासाठी 2024ला निरोप देण्यासाठी आलो। किती वर्षापासून तुम्ही इथे येतात? नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा आलो. कसा वाटला समुद्र? एकदम सुंदर, खूप एन्जॉय केला।